नमस्कार मित्रांनो, विकू शेअर्समध्ये आपले स्वागत आहे. पॉवर्ड बाय जोश. क्षितिजावरचा सूर्य पाहिला का कधी? केवढा मोठा दिसतो तो. पश्चिमेकडचा अख्खा आसमांत व्यापला जणू काही त्याने. तिथे अणुबॉम्बचा स्फोट झाला आहे असे वाटते. तो आगडोंबा आहे. तो जीवसृष्टीचा अमृत कुंभ आहे. सौदी अरबच्या तप्त उन्हाळ्यात जरा शरीर व मनाला शीतलता मिळवून देण्याच्या हेतूने आजची संध्याकाळ पाणवठ्याच्या बाजूला घालवावी असा विचार करून मी जाते आहे हनीफा लेक व्हॅली डॅम स्टोनकडे. या ठिकाणाचे गुगलवर असेच वर्णन करण्यात आलेले आहे. तिथे शीतल तलाव असावा अशी माझी अपेक्षा आहे. कधी कधी खूप होते बरं. अरे इथूनही येऊ शकतो. मग यायचं काय? इथूनच येऊ शकलो असतो. हा हे ट्रक कसे काय इकडून? नाही आधी इथूनच दाखवलं तुम्हाला वाटतं. मग त्यांनी पण सडन चेंज आपण चुकतो काय? नाही, आपण बरोबर होतो. किडे माकोड्यासारखा रस्ता तर राईट घ्यायचा याचा राईट. जवळपास आम्ही पोचणारच होतो तर वाटेत बंदोबस्त दिसला. अपघात झालेला आहे वाटते इथे. पोलिसाच्या इशाऱ्यावरून गाडी सरळ फुटपाथवर चढवली. अशा प्रकारे हा फुटपाथवरून गाडी चालवण्याचा माझा आयुष्यातला पहिला अनुभव कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला. सूर्य मावळतीला असताना आम्ही तलावाच्या काठी पोहोचलो. हा नैसर्गिक नसून मानवनिर्मित तलाव आहे. हनीफा नदीचे पाणी धरणातून पाटात सोडण्यापूर्वी या तलावात साठवून ठेवले जाते. पक्षी घरट्यात परतले होते. आपल्याकडे बोरांचा सडा पडलेला असतो ना, तसा इथे खजुरांचा सडा पडलेला असतो. कोळशाची भट्टी लावण्यासाठी येथे ठिकठिकाणी अशा जागा करून देण्यात आलेल्या आहेत. हे पाहून मला शेतात गौऱ्यांच्या भट्टीवर भाजलेले रोडगे आठवले. सूक्ष्मपर्णी असल्यामुळे या झाडांमधून बाष्पीभवन कमी होते आणि वाळवंटी वातावरणात सुद्धा ते जिवंत राहतात. वॉकिंग जॉगिंगसाठी ही उत्कृष्ट जागा आहे. बदकांचे सुरेख थवे वातावरण निर्मितीत भर घालतात. आता इथून पासून पुढे एका वाहत्या पाण्याचे सुमधुर गुंजन. हा आवाज ऐकणाऱ्याच्या शरीर व मनाला वैशाख वणव्यात देखील शीतलता प्राप्त करून देईल.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स लिहा आणि बेल आयकॉन दाबा. विकू शेअर्स पाहिल्याबद्दल धन्यवाद.